हळूहळू मी घरच्यांना ते समजवायचा प्रयत्न केला. बट स्टील इतर फॅमिलीसारखं की त्यांनी पण एवढं पटकन नाही ॲक्सेप्ट केलं. पण आम्ही एकत्र आलो. मग तेव्हा विचार केला एकत्र राहायचा. माझ्या पार्टनरने पण मला तेवढा सपोर्ट केला. तर आपण म्हणतो की लोक एका नजरेने बघतात किंवा एक दृष्टिकोन असतो लोकांचा, तर तो कितपत बदलला, लाईक लोकांनी तुम्हाला कितपर्यंत स्वीकारलंय? माझ्या घरच्यांना ह्या गोष्टी मी नाही सांगू शकत की माझ्या फिलिंग्सपर्यंत माझे घरचे नाही पोहोचू शकत. Hello, I'm Bhavesh Jagtap. Welcome to Expressions of Pride by Vishwakarma Expression Hub. Expressions of Pride is a unique initiative by VH, which is an annual interview series to celebrate the scrapping of Section 377. In 2020, we started with a campaign to get more recognition for the LGBTQIA+ community, and this small pot that we planted has grown into an event. So now, I'll be leaving you guys with this beautiful video podcast featuring Zoya Akshay Shirole as we dive deep into her story. सो हॅलो एव्हरीवन गाईज, एक्सप्रेशन्स ऑफ प्राईड हे एक विश्वकर्मा एक्सप्रेशन हबने 3 वर्षांपूर्वी सुरू केलेलं इनिशिएटिव्ह, ज्याच्यातून LGBT कम्युनिटीमधून लोकांची मुलाखत घेतली जाते आणि त्यांचे जी काही मतं आहेत ती सर्वांकडून जाणून घेतली जातात. सो आपण सुरुवात करूयात. सो आपण तुमच्या परिचयापासून सुरुवात करूयात. सो प्लीज गिव्ह युअर इंट्रोडक्शन. मायसेल्फ जोया. मी एक ट्रान्स वुमन आहे आणि मी सध्या एक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत ग्रीन मार्शलमध्ये काम करते. अच्छा. सो मॅडम, आमचा पुढचा प्रश्न असा असेल की ज्यावेळेला तुम्हाला ह्या गोष्टीची जाणीव झाली की तुम्ही एक तृतीयपंथी व्यक्ती आहात, त्यावेळेला तुमच्या घरच्यांची प्रतिक्रिया काय होती किंवा तुम्ही स्वतःला कसं स्वीकारलं? ॲक्च्युली जाणीव होताना की मी एक तृतीयपंथी अशी जाणीव नव्हती झालेली मला. अच्छा. तर मी स्वतःला म्हणजे गे कन्सिडर करत होते की की मी एक गे आहे म्हणून, की इतर नॉर्मल मुलांपेक्षा की माझ्या बिहेवियर किंवा माझं जे पॉईंट ऑफ अट्रॅक्शन असेल तर तो खूप काहीतरी वेगळा होता. तर मी स्वतःला पहिल्यांदा एक गे म्हणूनच कन्सिडर करत होते. तर माझी फॅमिली तशी वेल एज्युकेटेड आहे, पण मी जेव्हा त्यांना समजवायचा प्रयत्न करत होते की फॅमिली जरी वेल एज्युकेटेड असेल तरी ह्या ज्या गोष्टी ज्या लेवलला येऊन पोहोचतात, तिकडे जर सांगायला आपण गेलं तर ते कोणालाही न पटण्यासारखंच आहे. तर मी हळूहळू पटवून देत होती त्यांना. बट नंतर ना की मी काय आहे हे मलाच नंतरनं ॲक्च्युली समजलं की मी गे नसून मी ट्रान्स आहे, की मला फक्त त्या गोष्टी आवडतात की एक म्हणजे लेडीजसारखं राहायला वगैरे. तर मग हळूहळू मी घरच्यांना ते समजवायचा प्रयत्न केला. बट स्टील इतर फॅमिलीसारखं की त्यांनी पण एवढं पटकन नाही ॲक्सेप्ट केलं. पण मी ट्राय करत होती सांगायचं त्यांना समजायचं. आणि मग त्यांनी कधीपर्यंत तुम्हाला स्वीकारलं किंवा त्याच्यानंतर त्यांनी कधी ॲक्सेप्ट केलं की तुम्ही जशा आहात तशा? म्हणजे जेव्हा 377 हटला त्याच्यानंतरनं मी ट्राय केलं. म्हणजे मी फोर्सफुली त्याच्यानंतरनं मी म्हणजे सुसाईड वगैरे, म्हणजे एक शेवटची स्टेप जी आपण म्हणतो ती तिथपर्यंत गेलेली माझी, की मी मला असं वाटलं होतं की त्या लेवलला जर गेलं तर कदाचित माझे घरचे समजू शकतील. अच्छा, तेव्हा त्यांनी केलं सगळ्याचं. तर लाईक अगदी जसं की आपण पाहतो की नोकरी असेल किंवा हाऊसिंग असेल किंवा हॉस्पिटलसारख्या ज्या सुविधा आहेत, तर ह्या ठिकाणी ज्यावेळेला एखादी नॉर्मल व्यक्ती जाते किंवा एखादी ट्रान्सजेंडर व्यक्ती जाते, तर त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला जातो. तर मग अशा ठिकाणी तुम्हाला कोणते प्रॉब्लेम फेस करावे लागलेत आत्तापर्यंत किंवा कोणते प्रॉब्लेम फेस करावे लागतात युज्युअली? हाऊसिंग जर बोलत असाल तुम्ही, जर रेंटल जरी आम्ही पाहायला गेलं ना, तरी सध्या कसं एक ट्रान्स ही कन्सेप्ट लोकांसाठी नवीनच म्हणायला लागेल. कॉज जे कल्चर आपण म्हणतो की ट्रान्समध्ये पण एक हिजडा कल्चर जे असतं, ते कल्चर जर मी फॉलो करते तर त्या लोकांकडे बघण्याचा म्हणजे डायरेक्ट ट्रान्स वुमन बोलण्यापेक्षा की हिजडा लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा खूप वेगळा आहे. खूप म्हणजे खूपच वेगळा आहे. आणि स्टील आजपर्यंत तो वेगळाच आहे, की असतील काही बट नाही लोक तेवढं सपोर्ट करत किंवा लोकांचं आपण म्हणतो पण तेवढं इंटेन्शन अजून नाही बदललेलं आमच्या प्रती. तर लोक म्हणजे मी जरी जेव्हा गेले होते, स्टील मी मॅरिड होते, मला पार्टनर होता, तरी पण लोकांनी तेवढा पटकन नाही रिस्पॉन्स दिला. मी तर म्हणजे इकडे दिघीला राहत होते, तर आमच्याच कम्युनिटीच्या लोकां म्हणजे जोगती आपण जे म्हणतो, अच्छा, त्यांच्याच फ्लॅटमध्ये म्हणजे एक रेंटर म्हणून मी राहत होते. पण तरी पण त्या लोकांना जेव्हा कळलं की मी आता ऑपरेटिव्ह फेजमधून जाणार आहे किंवा
मी आता ट्रान्झॅक्शन करणार आहे, तर त्यावेळेस त्या लोकांनी कम्युनिटीचे असून सुद्धा म्हणजे नाही support तुम्हाला केलं. विरोध दर्शवला. हो, तर त्यांनी तिकडनं मला घर सोडायला सांगितलं. ठीक आहे, नंतर भेटलं दुसरीकडे, बट त्यावेळेस त्यांनी पण नाही सपोर्ट केला. तर म्हणजे कम्युनिटी पण नाही एवढं हे करू शकत. तर हां. सपोर्ट तर नाही अजून बाकी सोसायटीकडनं नाही अजून तेवढं काही सपोर्ट भेटत. सो जोयाजी जसं की आपण पाहतो की तृतीयपंथी लोकांबद्दल समाजामध्ये खूप जास्त गैरसमज आहेत. जसं तुम्ही आत्ता म्हणालात की जोगती समाज असेल किंवा लोक वेगवेगळ्या नावाने संबोधतात तृतीयपंथी लोकांना, आणि जे की पूर्णतः चुकीचं आहे. तर मग असे कोणते गैरसमज आहेत जे तुम्हाला ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून क्लिअर करायला आवडतील की असं नसतं, तर ही गोष्ट अशी असते आणि तुम्ही सुद्धा एक नॉर्मल व्यक्तीच आहात आणि समाजाने कसं स्वीकारायला हवं? हां, एकदम चुकीचंच असं मी नाही म्हणजे नाही म्हणणार किंवा नाही म्हणता येणार आपल्याला की चुकीचंच, की जोगती शब्द किंवा एक हिजडा जो शब्द की चुकीचंच आहे असं नाही. की प्रत्येक ट्रान्स वुमेन ही एक हिजडाच असते असा विषय नाही, कारण का ते एक पर्टिक्युलर कल्चर आहे. जसं की जे काही लोक ज्यांना म्हणजे ज्या कल्चरचा भाग व्हायची इच्छा असते ते लोक ते फॉलो करतात. आजपर्यंत म्हणजे सरकारने किंवा गव्हर्नमेंटने आपण जे म्हणाल की आज ह्या गोष्टींची दखल घेतली किंवा 377 आत्ता बॅन झालं किंवा आत्ता त्यानुसार लोकांनी वागायला सुरुवात केली किंवा लोकांची मतपरिवर्तन व्हायला सुरुवात झाली. पण कालपर्यंत माझ्या कम्युनिटीच्या लोकांना मी जर म्हणेल की माझ्यासारख्या सो कॉल ट्रान्स वुमेन लोकांना जे कल्चरनी जिवंत ठेवलं आहे कालपर्यंत, तर त्या कल्चरला असं वेगळंच असं नाही बोलताना की चुकीचंच नाव आहे किंवा जोगती कल्चर हे वेगळं आहे चुकीचं आहे असं नाही. तर ते प्रत्येकाचं वेगवेगळं जसं इंटेन्शन आहे की प्रत्येकाची भावना असते किंवा प्रत्येकाचं फॉलो करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तर ते चुकीचं असं नाही म्हणता येणार. बट आहे की समाजामध्ये की आहे ते आहे. आज म्हणजे वेल एज्युकेटेड लोक जे आहेत ते करतात मान्य थोड्या प्रमाणात, बट जे म्हणजे अशिक्षित आहे किंवा गावाच्या एरियातले आहेत त्यांच्या अंधश्रद्धा वगैरे आहेत कुठे कुठे. मग तोच प्रयत्न आमचा त्याच्याविषयीच हे असं मत होतं की ग्रामीण शहरामध्ये आजकाल लोकांनी थोडाफार लोकांचा दृष्टिकोन बदलला आहे, पण ते जर आपण ग्रामीण भागात बघितलं तर ग्रामीण भागात अजूनही लोकांविषयी लोकांचे तेच समज आहेत. सो मग असे तुम्हाला काही माहिती आहेत का समज की जे तुम्हाला वाटतं की नाही हे असं नको आहे आणि त्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा? हां, अगदीच मी सांगायला गेलं तर मी दुसरं उदाहरण देण्यापेक्षा मी स्वतःचं उदाहरण देऊ इच्छेल की आता समजा मी मॅरिड आहे, माझा पार्टनर एक सिसजेंडर पर्सन आहे. तर मी ठीक आहे, मी मान्य करते, माझा पार्टनर मान्य करतो की आम्ही दोघं रिलेशनशिपमध्ये आहोत. बट माझ्या घरचे म्हणजे माझ्या जे सासरकडची मंडळी आहेत त्या लोकांना हे मान्य नाही आहे. तर ते लोक म्हणजे आम्हाला वेगळं म्हणजे वेगळंच करतात. म्हणजे जरी माझा पार्टनर जरी गावाला वगैरे गेला तरी मी आमचं कॉन्टॅक्ट वगैरे नाही होऊन देत. रादर दॅन सध्या मी तीच कंडिशन फेस करते. एक 20 दिवस झालं आहे की माझा पार्टनर आणि आम्ही एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्येच नाही आहोत. तर ते लोक म्हणजे आम्हाला असं वेगळं करण्याचा अजून प्रयत्न करतात. म्हणजे गावाकडे हे समज आहे की हे चुकीचंच आहे अजूनपर्यंत, आम्हाला ते अजून तरी ॲक्सेप्ट नाही करू शकत. तर ते मी सांगेल की हे चुकीचं आहे. अगदीच हे चुकीचं आहे की ग्रामीण भागात अजूनपर्यंत त्या सगळ्या गोष्टी स्वीकारल्याच गेल्या नाहीत आणि शिक्षणाचा अभाव असल्या कारणामुळे सुद्धा असू शकतं. हो, आणि ते मी सध्या तरी ते फेस करते. मी असं म्हणजे मी कन्सिडर करते की मी स्वतः एक म्हणजे काळाच्या म्हणजे वेळेच्या फ्लोमध्ये आहे. तर मी फ्लोमध्ये असूनही ह्या सगळ्या गोष्टी मला फेस कराव्या लागतात. तरी ग्राउंड लेवलच्या लोकांना तर म्हणजे की ज्या लोकांना अजून कम्युनिटी काय किंवा पर्टिक्युलर कल्चर, आमचे रूल्स किंवा जे काही असेल की काय अधिकार आहेत ते जर माहीतच नसेल तर त्या लोकांना हे किती कठीण होईल. जर माझ्या जागी जर दुसरं कोणी असेल तर मला एवढं कठीण जाते सध्या, तर त्या लोकांना तर अजून किती कठीण होईल सगळ्या गोष्टी असं. सो दोन कवितेच्या ओळी आहेत त्या निमित्ताने मी ऐकवतो की प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमच्या सर्वांचं सेम असतं. सो अशीच एक तुमची सुद्धा एक गोड आणि स्ट्रगलवाली लव्ह स्टोरी आहे. तर तुम्हाला आवडेल का ती आमच्याबरोबर शेअर करायला? हो, नक्कीच आवडेल मला. स्ट्रगलवाली म्हणजे अजूनही स्ट्रगलच चालू आहे माझ्या लाईफमध्ये. हो, ॲक्च्युली आमचं म्हणजे पहिल्यांदा ओळख झाली ना, आमची फेसबुकवर ओळख झाली. तर तेव्हा मी म्हणजे ट्रान्झॅक्शन फेजमध्ये नव्हते. तेव्हा मी ट्रान्झॅक्शन फेजमध्ये नव्हते आणि नंतर जेव्हा आम्ही एकत्र आलो मग तेव्हा विचार केला एकत्र राहायचा. माझ्या पार्टनरने पण मला तेवढा सपोर्ट केला
आणि मला पण तिकडनं म्हणजे माझ्या पार्टनरकडनं की तो विश्वास होता, म्हणजे जाणवला असा की तो मला शेवटपर्यंत साथ देऊ शकतो, सोबत राहू शकतो वगैरे. तर घरच्यांचा विरोध होताच तेव्हाही आणि आजही माझ्या मिस्टरांच्या घरच्यांचा. तर म्हणजे त्या विरोधाला पत्करून पण आम्ही वॉकअप केलं घरातून, पुण्याला आलो, एकत्र राहिलो वगैरे. नंतरनं पुन्हा काहीतरी 1 वर्षानंतरनं पुन्हा आमच्यामध्ये पुन्हा त्यांनी दुरावा असा निर्माण केला घरच्यांनी. तेव्हा मी खूप म्हणजे एवढं डिप्रेशनमध्ये होते की लिगली आम्हाला ते अधिकार नाही आहेत एकत्र राहायचे म्हणण्यापेक्षा की लग्न करून आम्ही मॅरिड आहोत हे दाखवण्याचे अधिकार नाही आहेत. आणि त्या कुठल्या तरी त्या गोष्टींचा कुठेतरी त्या लोकांनी किंवा माझ्या सासरच्या लोकांनी फायदा घेतला आणि त्याचा त्रास हा आम्हाला दोघांना होतोय. तेव्हाही झाला आणि आत्ताही होतोय. तेव्हा युतक माझ्यासोबत नव्हतं, आता युतक माझ्यासोबत आहे. तर मी मेंटली कुठेतरी अजून तरी सध्या फिट आहे की मी त्या गोष्टींना डिफेन्स करू शकते व्यवस्थितपणे. तर त्यावेळेस मी जेव्हा माझ्याकडे कायदे नव्हते, काही नव्हतं, मला काही म्हणजे माहिती नव्हती या सगळ्या गोष्टींबद्दल. ती लव्ह स्टोरी आमची होती, एकत्र राहण्याचा डिसिजन आमचा दोघांचा होता. बट आमच्या दोघांच्या ह्या संसारामध्ये जे पार्टिसिपेट किंवा जे घरचे जेव्हा इन्व्हॉल्व झाले त्यांनी हे सगळं तोडून म्हणजे सगळं डिस्बँड करून टाकलं. काहीच ठेवलं नाही आमच्या संसाराचा. पूर्णपणे आम्हाला दोघांना वेगळं केलेलं. त्याच्यानंतरनं नेहमीसारखं असं जे इंटर नॉर्मल लोकांमध्ये होतं तसं पॉयझन वगैरे मीटिंग केलेलं. त्याच्यानंतरनं पुन्हा आलेला माझा पार्टनर, पुन्हा आला 1.5 महिन्यानंतरनं, जेव्हा त्याला म्हणजे जेव्हा संधी मिळाली पुन्हा माझ्याकडे यायला, तो पुन्हा आला. बट एवढं होऊनसुद्धा ते घरचे अजून सेम गोष्टी करतायत, सेम तोडतायत, आम्हाला वेगळं करतायत, खोटं नाटं सांगून वेगळं ठेवायचं वगैरे, कॉन्टॅक्ट होऊन देत नाही आमचा. तर त्या गोष्टी अजून फेस होत आहेत मला. अजून लव्ह स्टोरी दिसायला छान दिसते, बट ती फेस मी अजूनही करते. आणि ते एका गोष्टीमुळे की मी ट्रान्स आहे म्हणून सगळी. तर त्या कन्सेप्टच्या कालपर्यंत चालत होत्या त्या आजपर्यंत सेमच आहेत. माझ्या बाबतीत तरी त्या सेमच आहेत असं मला वाटतं सध्या तर. ठीक आहे. सो लाईक ज्यावेळेला तुम्ही या साऱ्या बदलांमधून जात होतात, लाईक एक फ्रॉम बिंग नॉर्मल पर्सन टू ट्रान्स वुमन, ज्यावेळेला तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली, तर त्यावेळेला असं पुष्कळदा झालं असेल की तुम्हाला नैराश्याचा सामना करावा लागला असेल. सो लाईक हाऊ यू हॅव कम आउट ऑफ दॅट डिप्रेशन, किंवा आणि त्यावेळेला त्यावेळेला तुमच्याबरोबर असं एक कोण हक्काची व्यक्ती होती की ज्याने तुम्हाला सपोर्ट दर्शविला? हो, ॲक्च्युली जेव्हा म्हणजे ह्या सगळ्या फेजमधून मी जात होते, हां, तर तेव्हा मी घरीच होते, माझ्या पॅरेंट्ससोबत होते. आणि तेव्हा फ्रेंड सर्कल माझं होतं, पण मी ओपन आउट झालेले नव्हते की मी माझ्या फ्रेंड सर्कल हे सगळ्या गोष्टी सांगू शकत नव्हते की असं असं आहे म्हणून. मी एक सायन्स स्टुडंट होती, पण तरी पण मी एक्सप्लेन करू शकत नव्हती माझ्या मित्रांना किंवा मैत्रिणींना ह्या सगळ्या गोष्टींबद्दल. नैराश्य म्हणायला जाल तुम्ही तर नेहमीसारखंच की तुला मुलगासारखंच दिसायचं आहे, तुला मुलगासारखंच वागायचं, ह्या सगळ्या गोष्टी जशा फेस कराव्या लागतात त्या सेम माझ्याही लाईफमध्ये सेम मी फेस केलेल्या आहेत सगळ्या. आणि त्यावेळेस ह्याच गोष्टींचं नैराश्य खूप की ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवायच्या. पहिल्यांदाच की मेंटल हेल्थ ही वेगळी गोष्ट असते आमच्या लोकांसाठी. आणि त्याच्यानंतरनं हे सगळं फेल्युअर म्हणा किंवा घरचे माझे ॲक्सेप्ट होत नव्हते की त्यांना समजूनसुद्धा की ते न समजल्यासारखं करत होते की काहीतरी कुठेतरी चेंज होईल माझ्यामध्ये, हा त्यांचा दृष्टिकोन होता पाहायचा माझ्याकडे. आणि त्याच्यामध्ये लोकांचं वागणं असं असायचं की असं का वागतोयस, असं का बोलतोयस वगैरे. तर ते खूप वेगळं होतं माझ्यासाठी आणि ते खूप नैराश्य माझ्या लाईफमध्ये. आणि त्यावेळेस जर सपोर्ट तुम्ही म्हणत असाल तर कुठेतरी पॉझिटिव्ह सपोर्ट माझी मम्मी मला द्यायची की होईल सगळं व्यवस्थित, आपण करू तुझ्या मनासारखं. पण कुठेतरी माझी मम्मीचं शिक्षणही एवढं नव्हतं की जेवढं पाहिजे, तर ती पण कुठेतरी कमी पडायची की नाही, कुठेतरी एखाद्या स्टेजला जाऊन तिला पण असं वाटायचं की नाही, हा खरंच चुकीचा जर असेल तर. मग माझे घरचे माझे चुलते वगैरे एज्युकेटेड होते, बट ते तिला टॉर्चर करायचे की तू सपोर्ट करतेस, तू तुझ्या मुलाचं लाईफ बरबाद करतेस, असं तू सपोर्ट करून. हां, मम्मी माझ्याबरोबर होती, पण माझ्या मम्मीला माझे चुलते लोक असे बोलायचे. त्याच्यामुळे तिला वाटायचं की कुठेतरी जाऊन मी खरंच चूक तर नाही करत आहे ना याला सपोर्ट करून. आणि त्या काळात मला माझा पार्टनर मिळाला की माझ्या पार्टनरचा तर मला खूप सपोर्ट मिळाला ह्यावेळेस की माझ्या पार्टनरला मी म्हणजे माझ्या पार्टनरच्या जीवावर मी एक घर सोडू शकले, वॉकअप करू शकले किंवा पुण्यासारख्या म्हणजे अनोळखी ठिकाणी मी स्वतःला स्टेबल करू शकले.
आणि सेम वे की युतकचं पण मला तेवढंच सपोर्ट मिळाला. आणि खरं सांगायचं तर ज्या काळात गरज होती त्या काळात खरंच युतकची मला तेवढी साथ मिळाली. म्हणूनसाठी तरी मी हे लढू शकते आणि मला असं वाटतं की माझ्याप्रमाणे 4 लोकांच्या आयुष्यात सेम नको यायला गोष्टी. ठीक आहे, मी कालपर्यंत फेस केला, मी आज फेस करते आणि युतकमुळं मी अजून फेस करू शकते तेवढी ताकद माझ्यामध्ये आहे. बट प्रत्येकाला सपोर्ट युतक चला आहे, बट तेवढं त्याला म्हणजे युतकच्या लेवलपर्यंत किंवा युतकपर्यंत प्रत्येकजण नाही पटकन पोहोचू शकत की त्यावेळेस प्रत्येकाकडे हे अवेलेबिलिटी असतेच अशी गोष्ट नाही. तर ते खूप वेगळं होतं आणि त्यावेळेस मला युतकची आणि माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या भावाची, मम्मीची आणि माझ्या पार्टनरची मला साथ मिळालेली त्यावेळेस. त्यामुळं मी ठीक आहे स्टेबल होऊ शकले त्यावेळेस. सो झोयाजी, मागील 2 वर्षापासून पूर्ण वर्ल्ड कोविडचा सामना करत आहे. लाईक वर्ल्ड वॉज गोईंग थ्रू वर्स्ट फेज. सो अशा वेळेला बिंग ट्रान्स कपल तुम्ही एकत्र होतात तेव्हा तुम्हाला कोणत्या समस्यांचा सामना करावा लागला आणि त्यावेळेला लोकांचं तुम्हाला कसं सहकार्य लाभलं? ॲक्च्युली 2 वर्ष म्हणजे जेव्हा कोविड सेशन कोविडची चालू phase सुरू होता, होती. फेज चालू जेव्हा होती ना कोविडची, ॲक्च्युली त्यावेळेस आम्ही एक मेडिकल कंपनीमध्येच दोघं पण सोबत काम करत होतो. त्याच्यामुळं एवढं असं आम्हाला की वेगळं असं काही फेस नाही करावं लागलं इतरांसारखं, की आमचं रोजचं रुटीन चालू होतं आणि ते जे अत्यावश्यक सेवा वगैरेमध्ये ते आम्ही होतो. त्याच्यामुळे की असं काही आमचं लाईफ असं डिस्टर्ब नाही झालं जास्त. आणि जेव्हा खूपच म्हणजे एक सेकंड लॉकडाऊन जेव्हा पडलं, जेव्हा वेळ आली सेकंड लॉकडाऊनच्या वेळेस की घरच्या म्हणजे मम्मीच्या प्रेम खूप तेव्हा समोर आलं की नाही करायचं जॉब वगैरे म्हणूनसाठी, की तिकडे जर तुला काही झालं तर दुसरं पाहायला कोण नाही आहे किंवा तुम्हाला लोकांना तिकडे आमच्याशिवाय कोणी नाही म्हणूनसाठी त्यावेळेस मम्मीने मला घरी बोलून घेतलं होतं. त्याच्यामुळं मग तो जॉब सोडून आम्ही दोघे घरीच होतो, गावी होतो. हो, माझ्या माहेरी म्हणजे गावीच होतो आम्ही लोक. त्यामुळे एवढं काही फेस नाही असं वेगळा करायला लागला आम्हाला लॉकडाऊनमध्ये तरी. आणि जेव्हा म्हणजे सुरुवातीच्या काळात जेव्हा होतं त्यावेळेस युतकचा सपोर्ट होता मला, अनिल सरांचा सपोर्ट होता की तिकडचं जे बाकी ट्रान्स लोकांना जसं रेशन पाणी वगैरे पुरवलं गेलं त्यावेळेस ते अवेलेबल झालेलं आम्हाला म्हणजे सुरुवातीच्या काळात तरी. त्याच्यामुळं होतं कुठेतरी एक फॅमिली, आपण जसं म्हणतो की कोविडच्या काळात सगळे लोक गावाकडे जसं गेले तसं युतक माझं गावच झालेलं त्यावेळेस. त्याच्यामुळं एवढं काहीच नाही मला फेस करायला. हो, नाही. ठीक आहे. सो लाईक आता जसं तुम्ही आता उल्लेख केलात की तुम्ही सुद्धा आता युतकबरोबर जोडल्या गेलेल्या आहात, तर तुमचा युतकपर्यंतचा युतकमधला आत्तापर्यंतचा प्रवास किंवा तुम्ही युतकशी कशा जोडल्या गेलात तर त्याच्याविषयी काय सांगाल? हां, जसं की मी सांगितलं की लास्ट तुमची आणि युतकची म्हणजे ओळख कधीपासून सुरुवात झाली बेसिकली? मी म्हणजे अनिल सरची माझी पहिल्यापासून ओळख होती ॲक्च्युली. तर जेव्हा जसं मी सांगितलं की लास्ट टाईम जेव्हा माझ्या म्हणजे पार्टनरच्या घरच्यांनी जेव्हा आम्हाला वेगळं केलं, जेव्हा आम्हाला दोघांना म्हणजे एक माझ्या पार्टनरला असं किडनॅप टाईप त्यांनीच गायबच केलं तिकडं जेव्हा लग्नाला गेलेलं तेव्हा. तर त्यावेळेस मी खूप मेंटल फेजमधून म्हणजे किंवा खूप डिप्रेशनमधून म्हणजे जात होती. आणि त्यावेळेस अनिल सर की प्रत्येक वेळेस मला ते बंबर्ड आउट करून देत होते की प्रत्येक वेळेस मला सांगत होते की असं नसतं, असं असतं की तू स्टेबल राहू शकतेस. हां, ठीक आहे, माझ्याकडे वाट पाहणे हा एकच शेवटचा पर्याय होता की कारण माझ्याकडे ते कायदे नव्हते की मी दाद मागू शकते किंवा भांडू शकते आणि मी माझ्या पार्टनरपर्यंत पोहोचू शकते. आणि त्या लोकांनी सेम गोष्टीचा फायदा घेतलेला. तर त्यावेळेस मला खूप गरज होती की आपण जसं म्हणतं की एक फॅमिली सपोर्ट जसं आपल्याला भेटतो, माझ्या फॅमिलीचा मला तो सपोर्ट होता. पण सेम मला युतक ते खूप सपोर्टिव्ह, एवढा सपोर्टिव्ह युतक मला भेटलं की त्यावेळेस मला खरंच वाटलं की आज मी कुठेतरी आहे किंवा जिवंत जरी आहे तर माझी फॅमिली म्हणजे एक माझी आई आणि माझा भाऊ, सेम माझं युतक जे माझ्यासोबत आहे की कुठेतरी मेंटली मला ह्यांनी स्टेबल ठेवलं की माझ्या घरच्यांना ह्या गोष्टी मी नाही सांगू शकत की माझ्या फिलिंग्सपर्यंत माझे घरचे नाही पोचू शकत. ठीक आहे, ते माझे बॉडी किंवा एक माझ्यातला जो मेल होता तो जिवंत ठेवत होते आणि माझ्यातली जी ट्रान्स वुमन आहे किंवा जी फिलिंग आहे एक ट्रान्सची ती युतकने जिवंत ठेवली त्यावेळेस. आणि त्यावेळेस मला खरंच असं वाटलं की मी युतक जॉईन जर केलं किंवा मी जर युतकमध्ये असते तर
मी जसं अनिल सर वर्क करताय तसं मी 4 लोकांना मी पण सपोर्टिव्ह होऊ शकते तेवढं. आणि त्यावेळेस खरंच की कसं ते योगायोगाने मला पण नेमकीच संधी मिळाली की अनिल सर नेमकीच मला बोलले की असं तुला युतक जॉईन करायला आवडेल का म्हणून. आणि मी पण म्हणजे काही विचार न करता की मला पहिल्यापासूनच माझ्या मनात तेच होतं आणि तेच झालं. असं झालं की जे मागितलं ते मिळाल्यासारखं झालं आणि पटकन मी पण युतक जॉईन करून टाकलं. तेव्हा युतकचा माझा कॉन्टॅक्ट हा तेव्हापासून खूप छान झाला आणि तेव्हापासून मग मी आजपर्यंत स्टील युतकशीच कनेक्टेड आहे. आणि आता जेव्हा तुम्ही युतकचा भाग झालेला त्याच्यानंतर तुम्ही युतकबरोबर जेव्हा काम केलं तर तेव्हा तुम्हाला असे काही अनुभव आले का की तेव्हा तुम्हाला वाटलं की अरे खूप हे चांगली गोष्ट झाली की मी युतकच्या परिवाराचा भाग हो झाले? हो नक्कीच. कच कम्युनिटीमध्ये युतकचं एवढं छान नाव आहे. ॲक्च्युली मी जर सांगायला गेलं तर एक महानगरपालिकेमधील संस्था मी आता सध्या जॉब करते. तर एक ती माझी आत्ता ओळख झाली काहीतरी. पण स्टील त्याच्या अगोदरपर्यंत मी जेव्हा सांगते की युतकमध्ये म्हणजे खूप छान वाटतं. कम्युनिटीकडनं तरी खूप पॉझिटिव्ह सपोर्ट मला आणि किंवा एक पाहायचा जो दृष्टिकोन असतो तो खूप छान माझ्याकडे येतो की हां तू युतकमध्ये काम करतेस म्हटलं तू आमचं हे काम करून दे ना. कोणी असं जर पटकन भेटलं तर पटकन बोलतात हे असं हे काम होईल का, हे आम्हाला करायचं होतं. म्हणजे एक आपण जे म्हणतो की काही झालं तरी किती जरी अडलेली गोष्ट असेल तरी ती तिथं जाऊन होणार. हां असं लोकांना एवढा पॉझिटिव्ह युतककडे पाहायचा लोकांचा एवढा छान दृष्टिकोन झाला आहे. आणि युतकसोबत आता माझ्याकडे पण लोक म्हणजे की माझे फ्रेंड लोक असतील ती अरे हे जर काम राहिलं तर पटकन कोण पण फोन करतं अरे जोया हे काम राहिले याचं हे काम आहे ते करशील का, करायचं आहे. त्यांना माहिती आहे की 100% इकडे काम होणार. कम्युनिटीशी रिलेटेड जे असेल ते होतं. त्याच्यामुळे ते खूप छान पॉझिटिव्ह दृष्टिकोन आहे सगळ्यांचा पाहण्याचा. आणि मला खूप छान वाटतं की कुठेतरी मला काहीतरी भेटलं. म्हणजे कम्युनिटी बेस आपण जे म्हणतो की कम्युनिटीमध्ये आल्यासारखं मला काहीतरी पर्टिक्युलर जागा भेटली की जिथे मी स्टेबल झाली आहे सध्या युतकमुळे. तर त्यामुळे ते खूप मी खूप खरंच थँक्स बोलले अनिल सरला आणि युतकला की ज्यांनी मला कुठेतरी एक जागा दिली. एक माणूस म्हणून मला ठीक आहे एका ठिकाणी जागा भेटली पण एक कम्युनिटी मेंबर म्हणून कम्युनिटी फेस कुठेतरी मी झाले खरंच युतक. सो जोयाजी जसं की तुम्ही एक स्तुत्य उपक्रम तुम्ही स्वतःसुद्धा आता हाती घेतला आहे की द इनिशिएटिव्ह ऑफ हेल्पिंग ट्रान्सजेंडर्स टू गेट जॉब अँड असिस्टिंग देम आयडेंटिटी कार्ड्स. सो त्याच्याविषयी काय सांगाल? ॲक्च्युली उपक्रम म्हणण्यापेक्षा ही एक आम्ही मदतच म्हणेल की माझ्या म्हणजे जे जसं मी म्हटलं की हिजडा कल्चर वेगळं असतं. तर आमच्या कल्चरमध्ये लोकांना कसं मी पण हिजडा कल्चर फॉलो करते. तर आमच्या कल्चरमध्ये लोकांना ह्या सगळ्या गोष्टींची माहिती जास्त नसते. कसं जेव्हा लोक वॉकअप करतात घरातून किंवा घर सोडतात माझ्यासारखे लोक तर त्यावेळेस की असं नाही की प्रत्येकाचं एज्युकेशन हे कम्प्लीट असतं की तो स्वतःच्या पायावर बेस म्हणून असं एक बेसिक की उभा म्हणजे राहू शकतो तो. तर आणि नंतरनं जरी सोसायटीमध्ये आलं तरी पण त्या गोष्टी खूप फेस कराव्या लागतात. मग ह्या सगळ्या वेळामध्ये की माणूस त्या फ्लोमधून एज्युकेशनच्या फ्लोमधून खूप लांब आमचा जो समाज आहे खूप लांब निघून जातो आणि कुठेतरी वेगळ्या गोष्टींकडे वळतो की फक्त एक उपजीविका आपण जशी म्हणतो तसं फक्त एक म्हणजे पोट भरायलासाठी कुठं पैसे मागायचे वगैरे अशा गोष्टी मग लोकांचा आमचा कल तिकडे जास्त राहतो. त्यामुळे हे एज्युकेशन शिक्षण ह्या सगळ्या गोष्टी की जॉब कोणी करू शकतं हे सगळ्या गोष्टी खूप लांब राहून जातात. आणि मग जेव्हा मी युतक सोबत काम करते किंवा युतक बरोबर काम करते तर मी कुठंतरी असं करते की ह्या गोष्टीची मला जाणीव झाली ना 4 लोकांना पण त्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे. ठीक आहे तर त्या 4 लोकांना ह्या गोष्टीसाठी आता सर्टिफिकेट इज इम्पॉर्टंट. ट्रान्सजेंडर सर्टिफिकेट की कुठल्याही जॉबसाठी म्हणा किंवा एक गव्हर्नमेंटने आम्हाला दिलेली ती एक म्हणजे एकच अशी आयडेंटिटी की जिच्या बेसवर आम्ही आता जिवंत झालो आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मग हे मला खूप छान वाटतं की 4 लोकांना पण त्याचा सपोर्ट भेटतो आणि आजपर्यंत भेटलेला आहे. आणि खूप लोकांना आमच्याकडनं समजलेलं आहे की जॉब अवेलेबल होत आहेत, काम करू शकतं माणूस की अशी सर्टिफिकेट काढावं लागतं किंवा रेशन पाणी असेल किंवा आयडेंटिटी कार्ड असेल तर लोक पण छान लोकांना पण असं वेगळं नाही वाटत. चला छान वाटतं की कोणीतरी आहे जे आपल्याला पण सपोर्ट करते. आणि मग लोकांना काहीतरी एक भक्कम आधार पण होऊन गेला युतक. हां जर जिथं माहिती नसेल
तिथं युतकशी कॉन्टॅक्ट केला किंवा जोयाशी किंवा अनिल सरांशी कॉन्टॅक्ट केला तरी त्यांना भरपूर साऱ्या गोष्टी माहीत होऊन जातात. सो जोयाजी, ह्या सगळ्या गोष्टी सुधारण्यासाठी शिक्षण सर्वात जास्त प्रभावी ठरू शकतं. लोकांपर्यंत जर गोष्टी पोचल्या की ह्या गोष्टीसुद्धा आपल्यासाठी अवेलेबल आहेत, तर समाजाचा विकास खूप जास्त पद्धतीने चांगला होऊ शकतो. तर ते शिक्षण कम्युनिटीपर्यंत पोचण्यासाठी काय योजना असायला हव्यात किंवा काय गोष्टी केल्या जाऊ शकतात जेणेकरून लोकांना या सगळ्या गोष्टींची माहिती होईल, तर त्याविषयी तुमचं काय मत आहे? जर कम्युनिटीपर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं जर तुम्ही म्हणत असाल तर कम्युनिटी ऑलरेडी नो दॅट की ते काय आहेत. तर शिक्षण जर पोहोचवायचं असेल तर कम्युनिटीपर्यंत नाही पहिल्यांदा, तर लोकांपर्यंत पहिल्यांदा जेंडर सेन्सिटायझेशन काय आहे ना या गोष्टी मुळात जाणून. मी जेव्हा आता माझ्या मी सांगते असं माझं स्वतःचं उदाहरण की मी आत्ता जेव्हा पोलीस स्टेशनला जाते ना तर ते लोक आत्ता पण बोलतात, म्हणजे अजूनही त्यांना व्हॉट इज ट्रान्स वुमन हे ॲक्च्युली नाही माहिती. जर मी तर म्हणेल की गव्हर्नमेंट जेव्हा आता आम्हाला लोकांमध्ये म्हणजे इतरांमध्ये सामावून घेत आहे तर ह्या गोष्टी पण तुम्ही समजावून घेतल्या पाहिजे. तर मला असं वाटेल की पहिल्यांदा हे जे सेन्सिटायझेशन आहे ना ते वाढवायला पाहिजे. जेवढ्या जास्त लवकरात लवकर लोकांना ह्या गोष्टी समजतील ना, मला नाही वाटत की कम्युनिटीला हे सांगायची गरज पडेल. हां, की कम्युनिटी अगदी थोडी आहे. तुम्ही सांगाल की जर आज कम्युनिटीला बोलायला गेलं तर कम्युनिटी ऑलरेडी नो दॅट की कम्युनिटी काय असतं, राईट, की काय असतं हे कल्चर, काय असतं कम्युनिटी, काय असते फिलिंग, काय असतं हे लोकांना समजलं पाहिजे ॲक्च्युली. आणि लोकांनी ते स्वीकारलं पाहिजे. जेव्हा लोक स्वीकारतील, लोकांना समजेल, इनडायरेक्टली कम्युनिटी तुमच्यामध्ये ऑटोमॅटिक इन्व्हॉल्व होऊन जाईल असं मला तरी वाटतं. की लोकांना म्हणजे कम्युनिटीपर्यंत पोहोचवण्यापेक्षा जर लोकांना समजलं तर कम्युनिटीला पण खूप इझी वाटेल. ते आपलंसं जे आपण म्हणतो जे आपुलकी, जे आपलेपणा जो पाहिजे तो जर समोरच्याकडनं जर भेटत असेल ना कम्युनिटीला, तर कम्युनिटीला पण असं वेगळं पण वाटणार नाही या गोष्टींमध्ये. त्याच्यामुळं मग एक जो सेफ स्पेस असतो कम्युनिटी आणि लोकांमधला तो एकत्र, म्हणजे तो एक नाहीसाच होऊन जाईल. स्पेस नाही राहणार, कम्युनिटी आणि लोक एकत्र येऊन जातील असं तरी मला वाटतं. तर ते खूप छान होईल जर लोकांनी पण ॲक्सेप्ट केलं तर. सो लाईक जोयाजी, तुम्ही आत्ता म्हटलात की तुम्ही महानगरपालिकेत काम करता. सो ज्यावेळेला तुम्ही समाजामध्ये वावरता, मग ते दैनंदिन वावर असो किंवा कामानिमित्ताचा वावर असो, तर आपण म्हणतो की लोक एका नजरेने बघतात किंवा एक दृष्टिकोन असतो लोकांचा, तर तो कितपत बदलला आहे? लाईक लोकांनी तुम्हाला कितपर्यंत स्वीकारलं आहे? लोकांनी म्हणण्यापेक्षा मी म्हणेल पहिले माझ्या कम्युनिटीनीच खूप छान म्हणजे एक्सप्रेशन दिलेले. सुरुवातीला जेव्हा मी जायचे म्हणजे जेव्हा जॉईन झाले आणि पूर्ण युनिफॉर्म वगैरेमध्ये, तर म्हणजे लोकांपेक्षा कम्युनिटी मला एक मॅडम म्हणून जेव्हा बोलतात ना ते खूप छान वाटतं. हे असं की वेगळं जे आमच्या भाषेत जेव्हा असते की क्यारे क्युरे वगैरे, जसे आमची एक लँग्वेज आहे टिपिकल, तर ती लँग्वेज सोडून जेव्हा आमच्या कम्युनिटीमध्ये किंवा माझ्या कम्युनिटीमधले, कम्युनिटी म्हणण्यापेक्षा की माझ्या कल्चरमधले लोक जेव्हा मला अगो मॅडम जेव्हा बोलले ना ते खूप छान वाटलेलं. आणि सुरुवातीला लोकांचे एक्सप्रेशन हे खूप म्हणजे पाहण्यासारखे होते की एखाद्या ठिकाणी आम्ही जर कारवाईला गेलो आणि आम्ही जर गाडीतनं खाली उतरलो तर लोक म्हणजे लोकांचे स्वतःकडे कारवाई चालू आहे, आता दंड पडणार आहे, ह्या सगळी गोष्टीकडे पण लक्ष नसायचं. ते आमच्याकडेच लक्ष असायचं आणि ते बाकीच्या अधिकाऱ्यांना वगैरे विचारायचे असे की हे लोक कसे काय इकडे. म्हणजे लोकांना असं वाटतं की आता आम्ही फक्त सिग्नल, म्हणजे जिकडे सवय झाली आहे ह्या लोकांचा पण म्हणजे चुकी नाही आहे की त्यांना पण सवय झाली की आम्हाला पर्टिक्युलर एरिया दिल्यासारखं आम्ही तिकडेच भेटणार फक्त. तर ते खूप छान होतं, शॉकिंग होतं आणि आम्हाला पण खूप हसायला यायची या गोष्टींकडे की नाही कुठेतरी आम्ही ह्यांना म्हणजे आम्ही कुठेतरी ह्या लेवलला पण आलो आहे की तुमच्याच बरोबरीने आम्ही आता काम करतो आहे म्हणूनसाठी आम्हाला पण बरं वाटायचं. आणि त्या लोकांना पण समोरच्यांचं एक्सप्रेशन पाहून आम्हाला अजून अभिमान वाटायचं की नाही कोणीतरी आता आधी त्या नजरेने पाहत होता, आता ह्या नजरेने पाहत. तर तेव्हा पण आपण एक अट्रॅक्शन सारखंच होतं आणि आता पण तेच आहोत असं. या सो लाईक आता इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे वळतो आपण जोयाची. सो किती जरी झालं किंवा समाजात सुधारणा झाला तरी समाजाची प्रत्येक गोष्टीकडे बघण्याची एक वेगळी नजर असते, की आपण ज्याला पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणतो, की समाज एखाद्या गोष्टीकडे जर त्या नजरेने बघत असेल तर तो नजर बदलायला फार वेळ लागतो, ती नजर चेंज व्हायला. सो ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून लाईक तुम्ही समाजापर्यंत काय संदेश द्याल की जेणेकरून समाजाची ती एक जी नजर आहे ती बदलेल आणि लवकरात लवकर समाज तुम्हाला देखील एका स्वीकारला जाईल, तुमचा समाज?
आत्ता म्हणजे सेन्सिटायझेशन तर होत चाललंच आहे हळूहळू. लोकांना हे पण माहिती आहे की आता ट्रान्स लोक म्हणजे एक ट्रान्स काय असतं किंवा कम्युनिटी जे आपण म्हणतो की पूर्ण LGBTQI+ कम्युनिटी मी इन्क्लूड करून बोलते की सगळे सुरुवात सगळ्यांची एकच आहे मुळात, शेवट सगळ्यांचा एकच आहे. राहिलेली पहिली जी गोष्ट आहे जी मध्ये काय फक्त एक म्हणजे एक आपण जसं म्हणतो की एक बहिणाबाईंची कविता आहे की आला आला श्वास येतो आणि एक श्वासाचं अंतर असं जीवन म्हणजे एक श्वास आला आणि बंद झाला तिथं लाईफ एंड होऊन जातं. तर तसं आहे काहीतरी. तुम्ही पण जगताय, आम्ही पण जगतोय. तुम्ही तुमच्या पद्धतीने जगताय, आम्ही आमच्या पद्धतीने जगतोय. ठीक आहे. आणि आम्हाला असं कोणी पॉईंट आऊट म्हणजे तुम्ही आम्हाला पॉईंट आऊट करता, आम्ही तुम्हाला नाही करत. आहे पहिली गोष्ट की आम्ही म्हणजे कोणाला म्हणत नाही आहे की तुम्ही वेगळे आहात आमच्यापेक्षा, बिलकुल नाही. सगळे सारखेच. आम्ही सगळ्यांना तसं सारखं पकडू शकतो, आम्ही सगळ्यांना एक मानतो, तसं तुम्ही मानायला पाहिजे असं मला वाटतं. की आता जसं आपण एज्युकेशनच्या विषयी बोललो की एज्युकेशन पाहायला गेलं तर मी कम्युनिटी नाही म्हणणार, तर माझ्या समाज मी जो म्हणेल हिजडा कल्चर जे म्हणेल की तिकडे जर एज्युकेशन शिक्षणाचा प्रभाव हा कमी आहे, तरी पण लोक आम्ही इतरांना वेगळं नाही समजत. जर आम्ही शिक्षणाच्या बाबतीत कमी असूनसुद्धा आम्ही सगळ्यांना एकत्र म्हणतो, तर तुम्ही शिक्षण घेऊन काय उपयोग मी म्हणेल त्या शिक्षणाचा, जर तुम्ही आम्हाला आमच्यात किंवा तुमच्यात वेगळेपणा पाहत असाल तर ते शिक्षण खूप वेगळं आहे. तर मला असं सांगायचं आहे की तुम्ही जो वेगळेपणा तुम्ही दाखवताय, तुम्ही स्वतःला वेल एज्युकेटेड पण म्हणताय आणि नसल्यासारखं पण वागताय, तर ते नको आहे. जे आहे ते आहे, ते तुम्ही ॲक्सेप्ट करा. आम्ही कोणाकडे मागत नाही आहेत की आम्ही म्हणजे आमचं लाईफ आम्ही जगतो आहे. आम्ही तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही आम्हाला जगवा वगैरे. ठीक आहे. काम आम्ही पण करणार आहे. कुठलंही काम असू, आता कुठेही झालं, माणूस कुठेही गेला तरी पण 4 पैसे कमावण्यासाठी काही ना काही गोष्टी तर कराव्याच लागतात. आणि हा रूल आहे निसर्गाचा. जर जसं निसर्गाच्या रूलनुसार चाललं ज्याची फिलिंग आहे, मी तरी म्हणेल की मला ज्या गोष्टी फेस करायला लागल्या त्या इतरांना प्लीज फेस करायला नका देऊ. कॉज प्रत्येकाची पॉवर तेवढी नसेल की तो त्या गोष्टी फेस करू शकतो. एखाद्याचं लाईफ कुठेतरी जाऊन स्पॉईल होण्यापेक्षा, संपवण्यापेक्षा कसा का होईना त्याला त्याच्या आयुष्य त्याच्या पद्धतीने जगू द्यात. बस एवढंच. की तुम्ही तरी ह्या गोष्टीला वेल एज्युकेटेड म्हणवणारे लोक तरी अडथळा नका आणू. बस दॅट्स इट. सो थँक्यू सो मच मॅम, लाईक तुमचा हा प्रवास आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल आणि तुमचा हा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. दिस इंटरव्ह्यू वॉज रिअली अन आय ओपनर. So like even though today's society has started accepting like LGBTI community, there are still times we overlook many of these issues. We need to accept and respect everyone as they are. So hopefully आमच्या हा इंटरव्ह्यू नंतर हा संदेश तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचेल आणि आपण सर्वांना ॲक्सेप्ट करू. सो एक नवीन सुरुवात करूया सर्वांना जसे आहेत तसे स्वीकारण्याची. सो फॉर मोर सच इव्हेंट्स स्टे ट्यून्ड विथ विश्वकर्मा एक्सप्रेशन हब. थँक्यू सो मच.